Hey guys, welcome back to my YouTube channel, and today is very special day, so be with us and let's start the day. हरे हरे तुम झुकी तब से तुम नजर में आ रुके हम तो हो गए समा धीरे धीरे थालमा अब तो होना है वही जो बनाने जाना हम तो हो गए समा धीरे धीरे थालमा अब तो होना है वही जो बनाने जाना हम तो उड़ गए उड़ गए उड़ गए बधीर झालो या आणि तुझ्याच साठी बनून मजनू माग आलो या आन उडतय बुंगट पळतय झिंगट रंगात आलं या झालंय झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झिंगट झिंग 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 झालं झिंग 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 झिंगट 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 झिंग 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 झिंग. Yes. किती ऊन आहे. असं छान दिसतंय. हा मी पण दादा काय आणलं ना मिसळ मस्त आहे. छान आहे मस्त आहे. Ooh.
शिवाय शंकरा Hi, welcome back to my YouTube channel. Welcome back to my YouTube channel, guys. Welcome back to my. Welcome back to my YouTube channel, guys. I'm back. You're back? Yeah. Me too. Say hi again. And this is the end of a video. Next time, See you. Apurva make a huge video.